सिद्धेच्या गावी चाललो आणि आज आपल्यासोबतच परत एकदा सिद्धेश कदम. सिद्धेश कदम ज्याला तुम्ही गेल्या 2-3 ब्लॉगमध्ये पण बघितले. गुडगंजरच्या ब्लॉगमध्ये होता पाहिजे. त्याच्यावरती तुम्हाला लगेच समजेल कारण की त्याच्यात जास्त फोकस होतो. आणि आताच्या वाजले 10. आम्ही निघालो 9 वाजता आणि आत्ता आपण आहोत कर्नाळ्याला. पण सकाळी निघायचा प्लॅन होता 4च्या किंवा 5च्या दरम्यान निघायचा प्लॅन होता. सीन असा झाला की सकाळी उठलोच नाही. आपला नेहमीचा वेळ असतो, सकाळी उठतच नाही आपण लवकर. त्यामुळे आपण निघता 9 वाजले आणि आत्ता वाजले 10. आरामात चाललो. काही टेन्शन नाही. आपला अख्खा दिवस पडला आहे. त्या हिशोबाने आपण चाललो. जाऊन फक्त काही काम आहे त्यासाठी चाललो आहे. मी लगेच यायचं आज रिटर्न येऊ लवकर. काही शूट वगैरे करेन. खूप दिवस व्हिडिओ नाही आली ते मला माहिती आहे कारण की माझ्या कामामुळे मला व्हिडिओ बनवता येत नाही आहे. पण जसं टाईम भेटेल तसे मी व्हिडिओ बनवेन. बघूया. आजचं शूट तर आपण नॉर्मलच करणार आहे, जसं ट्रॅव्हलिंगचं शूट आहे. बघू. एन्जॉय. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The laughs so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna be, we're gonna be two hearts running wild. फायनली काल आपण घरी आलो आणि व्हिडिओ संध्याकाळी बनवले नाही कारण की खूप लेट झालेला आणि आम्ही दुपारी झोपलो होतो म्हणून पटकन फटाफटा निघालो. त्यामुळे व्हिडिओ नाही बनवली. आणि सिद्धेशला पण घरी पूजा आहे, मग त्यामुळे मग तर त्याच दिवशी रात्री निघालो. नाही तर मग आज निघालो असतो सकाळी वगैरे असा प्लॅन करणार होतो निघायचा. पण त्याच दिवशीच रात्री निघालो कारण की आज सिद्धेशच्या घरी पूजा आहे. अशाच व्हिडिओ येतील हळूहळू कारण की थोडा कामामुळे वगैरे व्हिडिओ टाकायला भेटत नाही. हळूहळू व्हिडिओ बनवतो आहे. जशा येतील तशा टाकत जाईल.